नमस्कार मित्रांनो, क्यू डिव्हिजन यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचा परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो। आणि मी आता आहे कराडला। सकाळचे झालेत 6:20 आणि आम्ही आता चाललो आहे, मी आणि आहे मॅगी। तर आम्ही चाललो आहे मनीषच्या लग्नाला। तर सगळ्यांना गुड मॉर्निंग। चला मग आता आम्हाला इकडून टमटम पकडायची आहे, तर आपण आता टमटम पकडूया। इकडे मित्रांनो, आम्ही कराड रेल्वे स्टेशन पासून कराड बस स्टॉपला आलोय आणि इथून आम्ही आता बस पकडणार आहोत। बस कुठून कुठे? कराड टू ढेबेवाडी। इकडे बस स्टॉप दाखवतो, इकडे बसेस आहेत आणि पाठीमागे शेअरिंग ऑटो असतात। इकडे बसेस लागलेले आहेत। मॅगी, आपली बस कुठची आहे? कुठे आहे? हां, ढेबेवाडी। मित्रांनो, इकडे आपली लालपरी लागलेली, या बसने आम्ही जाणार आहोत। मॅगी, काय बोलतोस? कसा झाला तुझा प्रवास? छान झाला? मजा आली? मजा आली। सो मित्रांनो, थोडे आपण इकडे चाय, थंडी भरपूर आहे थोडी। थोडा आम्ही आता नाश्ता करतोय इकडे बघा। चला या। मित्रांनो, आम्ही आता बस पकडली आहे। कराड बस स्टॉपवरतून आम्ही ढेबेवाडीला जाण्यासाठी बस पकडली आहे आणि तिथून नंतर पुढे जाण्यासाठी बघू बाईक किंवा काहीतरी सोल्युशन निघेल। कुठं उतरायचं? तुम्हाला लागलाय की एक नंबर चाय माझी।
मित्रांनो आम्ही आता बाईक वरतून चाललोय. आपल्याला इकडे काय पेट्रोल टाकायचं इकडे. मित्रांनो रोड इकडे एवढा मस्त आहे ना, काय विचार होता. मित्रांनो आम्ही आता आहोत टेकडीवरती, डाकवेवाडी टेकडी. तर तुम्हाला इकडचा एक व्ह्यू दाखवतो मी. एक झाड आहे मस्त एकदम शांत वातावरण आणि टेकडीवरती कुठे उभे असू शकतो तुम्ही गेस करा की. डोंगरच डोंगर डोंगरच डोंगर. मॅगी कसं वाटतं तुला इकडे येऊन? खूप डोंगर आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप. आणि इकडे वरती पवनचक्क्या पण आहेत ना, त्या आम्ही थोडा पुढे चालल्यानंतर थोड्या पवनचक्क्या पण दिसतील. इथून दिसत नाही आहेत. हा बघा इकडे पवनचक्क्या सुद्धा आहेत. एक नंबर मॅन. खूप छान वाटतंय. खूप ऊन आहे, खूप ऊन आहे. गॉगल विसरलोय, सगळं काय विसरून आलंय. एका मॅगीमुळे विसरून आलोय मी.